जय सूर्यबाण स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बाण आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर बाण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बाण व्हिडिओला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे। तर बाण फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो। आणि बाण व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बाण जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये आपले बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकीपेक प्रीसेट लिंक दोन्ही पण आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचे। ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं सर्वात पहिले आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर समोरच्या बिटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं दुसऱ्या इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर समोरच्या बिटपासून त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। परत आपल्याला इथं तिसरा इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे। तर आपल्याला इथं सर्व बिटप्रमाणे आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। इथे आपण एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत। इथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथं आपल्याला इथं एक 4.5 रेशोमधलाच फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण इथं 4.5 रेशोमधलाच फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे। फोटो ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बिटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं फोटो आपल्याला परत डुप्लिकेट लेअर इथं करून घ्यायची आहे। डुप्लिकेट लेअर केल्यानंतर परत वरची लेअर जी आहे ते आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायची आहे। इथं 500 पर्यंत आपल्याला लहान करून घ्यायचे आहे। तर आपण इथं 520 ठेवून देऊया। 520 ठेवून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत त्याच्यावरती टच करायचं, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला स्ट्रोकचा कलर आपल्याला इथं कोणता पण एक करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत आपले जे काही इमेजेस आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत। इथं आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। परत इथे एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहे, तिथं आपल्याला परत डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे आणि परत इथं 2 फोटो लावायचे आहेत। परत आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बिट दिले आहेत, तिथं आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे आपल्याला फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी इथे व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो आपले इथे ॲड करून घेऊन घेतो। तर बाण आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे स्टार्टिंगला जायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे। इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आणि आपल्याला खाली सरकवून
अशा प्रकारे खाली सरकवून घ्यायचं आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक टेक्स्ट पेन जी दिलेला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. टेक्स्ट पेन जी घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तो टेक्स्ट पेन जी आपल्याला इथं खाली सरकवून अशा प्रकारे घ्यायचा आहे. थोडासा मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये आपल्याला असा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला ब्लॅक शॅडो इमेज आणि आपला टेक्स्ट पेन जे आपल्याला पूर्ण व्हिडिओवरती वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं शेकिपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकिपिक प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरचा जो इफेक्ट आहे त्याच्यावरती आपल्याला टच करून इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरचा जो इफेक्ट आहे त्या इमेजवरती टच करायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला इथं पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं एक इमेज सोडून द्यायचा आहे. परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं हे जेवढे पण छोटे छोटे इमेजेस आहेत या सर्व इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचं आहे. एक इमेज सोडून दिल्यानंतर परत इथं आपण डुप्लिकेट लेअर केलेली आहे ते पण सोडून द्यायचे आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचे आहे. जेवढे पण आपले डुप्लिकेट लेअर केलेले इमेजेस आहेत त्या समोरच्या इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इथून आपल्याला शेवटपर्यंत आता डुप्लिकेट लेअरच्या समोरच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर इथं आपल्याला 3 नंबरचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं आपण या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. तर आपल्याला यायचं आहे आता 3 नंबरच्या इमेजपर्यंत आपल्याला इथे यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपण जेवढे पण आता लॉंग फोटो दिसतील तेवढ्या पण लॉंग फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत आपल्याला जेवढे पण लॉंग फोटो दिसतील तेवढ्या पण लॉंग फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो मटेरियल पासवर्ड आहे 1204. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर इथं आपल्याला आता 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता तिथं आपण 2 डुप्लिकेट लेअर केलेली आहे. तर डुप्लिकेट लेअरच्या आपल्याला वरच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला वरचेच इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढे पण आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहेत सर्व आपल्या वरच्या इमेजेसला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता इथं लास्टचा जो इमेज आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं आपण जो बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता आपल्या जेवढ्या पण डुप्लिकेट लेअरचा खालचा इमेजेस आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. सर्वच इमेजेसला आपल्याला डुप्लिकेट लेअरच्या खालच्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट
पेस्ट करून द्यायचा आहे, लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचं आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे, आपल्या 7.9 सेकंदापर्यंत यायचं आहे. 7.9 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बीटपर्यंत यायचं आहे. बीटपर्यंत आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जा. हेडोमध्ये गेल्यानंतर आपण इथे एक स्पार्टिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. स्पार्टिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तिच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. ब्लेंडिंग किंवा ओपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर आपल्याला तिच्यावरती प्रेस करून ठेवायचा आणि आपल्या खाली सरकवून घ्यायचा आहे. आपण जो लहान फोटो केलेला आहे, त्या लहान फोटोच्या आपल्याला मागं त्याच्या खाली घेऊन घ्यायचा आहे. इथं आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत ते लेअर आपल्याला इथं कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी केल्यानंतर जेवढे पण आपले डुप्लिकेट लेअर केलेले आहे आपण, त्याच्या आपल्याला मधात ते लेअर आपल्याला इथं घेऊन घ्यायचे आहे. तर त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आणि अशा प्रकारे आपल्याला खाली त्याच्यावरती घेऊन घ्यायचे आहे. तर सर्वच व्हिडिओवरती आपल्याला इथं आपल्या सर्वच डुप्लिकेट लेअर केलेले आहेत तेवढं पण आपल्याला घेऊन घ्यायचे आहे आणि पेस्ट करून आपल्याला त्याच्या एकदम मधामध्ये घेऊन घ्यायचे आहे. तर बांधणं आपला व्हिडिओ आता पूर्णपणे इथं बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता काय करायचं आहे, आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला ते क्वालिटी सेट करून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला म्हणून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.